नमस्कार, मी विजय कुंदन जाधव, सोलापूर विकास मंचचा सदस्य तथा गिरीकर्णिका फाउंडेशनचा अध्यक्ष। आज आम्ही इथं सगळेजण उपस्थित आहोत। एक अत्यंत खळबळजनक आणि महत्त्वपूर्ण बातमी तुम्हा सगळ्या सोलापूरकरांसाठी शेअर करण्यासाठी। सोलापूर विकास मंचच्या वतीने मी गिरीकर्णिका फाउंडेशनचा अध्यक्ष विजय कुंदन जाधव यांनी भारत सरकारच्या पर्यावरण आणि वन खात्याला काही महत्त्वपूर्ण माहितीचा अधिकाराखाली माहिती मागवली होती, ज्याच्यामध्ये सगळ्यात आपला प्रिय विषय जो होता बोरामणीच्या आंतरराष्ट्रीय विमानतळावरनं जो काही मालडोक पक्षाचा जो काही आरक्षित क्षेत्र आहे 33 हेक्टरचा, तो 33 हेक्टरचा क्षेत्र वन खातं हे आरक्षण त्याच्यावरनं उठवणार आहे का, आणि त्याच्यानंतर येणाऱ्या भविष्य काळामध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळाविषयीची इतर इत्थंभूत माहितीविषयीचं माहितीच्या अधिकाराखाली आम्ही माहिती मागवली होती। तर मला सगळ्या सोलापूरकरांना सांगायला खरंच धक्का वाटतो। धक्कादायक माहिती अशी मिळालेली आहे माहितीच्या अधिकाराखाली की बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे ह्या जन्मी तरी होणे अशक्य आहे, कारण तिथं वन विभागाकडून 33 हेक्टरची जागा निर्वनीकरणासाठी नागपूरच्या विभागीय कार्यालयाने त्यांना नकार दिलेला आहे। ह्याची संपूर्ण कागदपत्रासहित माहिती आपल्याला इथं आजच दिनांक 5 जानेवारी 2023 रोजी केंद्रीय पर्यावरण आणि वन खात्याकडनं माहितीच्या अधिकाराखाली ही माहिती आपल्याला मिळालेली आहे। सगळ्यात धक्कादायक माहिती अशी की मालडोकसाठी एकंदरीत मालडोक हा पक्षी हा वर्ल्ड एंडेंजर स्पीशीज म्हणजे जागतिक क्रमवारीमध्ये अत्यंत दुर्लभ आणि संरक्षित अशी ही प्रजाती झालेली आहे। फ्रान्समध्ये एक परिषद घेतली होती, त्या परिषदेमध्ये असा ठराव करण्यात आला होता की मालडोक ह्या पक्षीला संरक्षित प्रजाती म्हणून घोषित करण्यात आलं होतं। सोलापुरातील काही नागरिक बोरामणी विमानतळाविषयी भ्रामक अशी संकल्पना आणि भ्रामक अशी माहिती देऊन लोकांना फसवण्याचा अतोनात प्रयत्न करत आहेत। त्यांच्या भूलथापांना बळी न पडण्याचं मी सोलापूर विकास मंचच्या वतीने सगळ्यांना आवाहन करीत आहे। आणि जे काही माहितीच्या अधिकाराखाली माहिती आम्ही सोलापूर विकास मंचच्या वतीने आपल्यापर्यंत जे काही पोच करत आहोत, त्या माहितीचा आपण सखोलपणे अभ्यास करावा आणि स्वतःच निर्णय घ्यावा, सत्सेक विवेकबुद्धीने निर्णय घ्यावा की होडगी रोड विमानतळावरनं नागरी विमानसेवा सुरू होणे ही आता काळाची गरज आहे आणि ते व्यवहार देखील आहे। आम्हाला कुठल्याही प्रकारच्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये अजिबात पडायचं नाही। सोलापूर विकास मंचचे कोणत्याही सदस्याने आज तागायत ऑन कॅमेरा असेल, ऑफ द रेकॉर्ड असेल, ऑन द रेकॉर्ड असेल, कोणत्याही प्रकारचं प्रक्षोभक असं कधीच विधान केलेलं नाही आहे। आमचं कुणावरतीही वैयक्तिक चिखलफेक करण्याचा कोणताही उद्देश नाही आहे। आमचं केवळ शुद्ध हेतू एक मात्र होडगी रोड विमानतळावरनं नागरी विमानसेवा सुरू करणे हाच आहे। आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये सोलापूरला हे खरंच एक ऐतिहासिक असं पाऊल असेल। सोलापुरातनं लाखो तरुणांचं आत्ता सध्या मायग्रेशन झालेलं आहे, ज्याचा फटका आपल्या सोलापूरच्या अर्थव्यवस्थेला झालेला आहे। मालडोक पक्षी, मला सगळ्या पर्यावरणप्रेमींना देखील एक आवाहन करायचं आहे की मालडोक पक्षी ही सोलापूरची शान आहे। त्या सोलापूरच्या शानला आपण कुठंतरी गमवत आहोत। आपल्या छोट्याशा पावलामुळं एक स्पीशीज, एक वर्ल्ड एंडेंजर स्पीशीज हे नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे। 2 वर्षापूर्वीच आफ्रिकन खंडामध्ये व्हाईट रायनोची एक प्रजाती पूर्णपणे नष्ट झालेली आहे। पृथ्वी तलावरनं एकंदरीत 60% वन्यजीव आणि प्राणी हे नामशेष झालेले आहेत। येणाऱ्या काळामध्ये पूर्ण पृथ्वीचं आपल्याला अशाच पद्धतीचं अधोगती करायची नाही आहे। कुठंतरी आपल्याला विकास आणि पर्यावरण ह्याचं आपल्याला समतोल हे राखायचंच आहे। मी सगळ्या सोलापूरकरांना विनंती करतो तथा सगळ्या इतर लोकांना देखील विनंती करतो की सोलापूर विकास मंचच्या वरती कोणत्याही प्रकारची चिखलफेक करू नये। आमचं म्हणणं आपण नीटपणे समजून घ्या। आमची फक्त एकच प्रांजळ मागणी आहे की सोलापूरच्या होडगी रोड विमानतळावरनं केवळ आणि केवळ नागरी विमानसेवा सुरू होणे हाच आमचा प्रांजळ हेतू आहे। धन्यवाद। बोलणार I am Ganesh Pengonda on behalf of Solapur Vikas Manch. When we are
talking about the airline service from Sholapur Odgi Road, and we have done a lot of activity to start the airlines from Sholapur Odgi Road. But some of the people, they are showing us the Boramani airport should be created, and from there the airline service should start. But today we gather the information that under any circumstances the Boramani airport will not be started because the forest department is not going to allow the 36-hectare land to the Boramani airport authority, because in India there are only 150 the great Indian bastards are available, and these bastards called Maldok is very important for entire world, and therefore we have to safeguard them, and under any circumstances this forest department will not allow that land. So under any circumstances the Boramani airport will not start next 50 years. But meantime the available airport from Odgi Road, we should start the airline service. That is strongly we are recommending from Sholapur Vikas Manch here today. Thank you very much. हा एक असं क्लिप तयार करून विजयाला टाका.